वेंगुर्ला तालुक्यात अवकाळी पावसाच्या जोरदार सरी बरसल्यानं भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। कापून शेतात ठेवलेल्या भातात पाणी साचल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे। ऐन भात कापणीच्या हंगामात वेंगुर्ले तालुक्यात अवकाळी पावसाच्या सरी या जोरदार बरसलेल्या आहेत आणि यामुळे जे भात शेतकरी होते किंवा जे सध्या भात कापणीला ज्या शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आहे, भात कापून ठेवलेले आहे, त्या शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचं चिंतेचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय। या ठिकाणी जी कापणी केलेले भात होतं ते त्याच्यात पाणीसाठा हा झाल्यामुळे कुठेतरी हे भात उद्या या ठिकाणी कुजतं की काय किंवा त्याला कोंब येऊन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे। त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय। गेल्या 8 ते 10 दिवसांपूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावल्यामुळे या ठिकाणी जे भात कापणीला आलेलं होतं ते सुद्धा पडून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं। त्याचप्रमाणे आता सुद्धा काही दिवसांपूर्वी काही प्रमाणात या ठिकाणी ऊन असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला होता की उर्वरित भात तरीसुद्धा या ठिकाणी कापणी करून फायदा हा होऊ शकतो। मात्र कापणीच्या हंगामात ऐन हंगामात आत्तासुद्धा पावसाने जोरदार या ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी बरसल्यामुळे जे कापणी केलेलं भात होतं त्याच्यात पाणीसाठा झालेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये अजून चिंतेचं वातावरण आहे। ऐन भात कापणीच्या हंगामात हातातोंडाशी आलेला घास हा हिरावतो की काय अशी सुद्धा चिंता या शेतकऱ्यांमध्ये व्यक्त झालेली आहेत। आपण या ठिकाणी पाहू शकतात, मी भात कापणी केलेल्या या ठिकाणी आहे आणि हे अशा प्रकारे भात कापणी करून हे जे भात आहे ते या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि मात्र या संपूर्ण भातामध्ये आपण बघू शकतात हा पाणीसाठा झालेला आहे। यामुळे उद्या किती प्रमाणामध्ये या ठिकाणी ऊन पडून हे भात सुकेल किंवा हे भात कशा प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना याचा उपयोग होईल हा सुद्धा एक चिंतेचा विषय बनलेला आहे। दरम्यान या ठिकाणी सध्या जर विचार करता तर जे पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांनी या ठिकाणी काढलेला होता। शासनामार्फत जो 1 रुपयामध्ये भात पीक विमा हा देण्यात आलेला होता तो शेतकऱ्यांनी काढलेला होता आणि हा पीक विमा काढल्यानंतर गेल्या 8 ते 10 दिवसांपूर्वी जो पाऊस झाला यानंतर शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि त्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी ज्या विमा कंपन्यांकडे कंप्लेंट आहेत, ऑनलाईन कंप्लेंट त्या करण्याला सुरुवात केलेली आहे। मात्र आतासुद्धा काही थोड्या प्रमाणात ज्या ठिकाणी भात मिळणार अशी आशा होती ती सुद्धा आशा सध्या आता हा पाऊस सुरू झाल्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे। त्यामुळे एकंदरीत शासन असेल किंवा या ठिकाणी विमा कंपनी असेल यांनी या संपूर्ण परिस्थितीचा विचार करता कोकणातील शेतकऱ्यांच्या बाजूने निश्चितच या ठिकाणी पंचनामे करावेत, शासनाने कृषी विभागाने पंचनामे करावेत आणि तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी या ठिकाणी मदत ही शासनाने करावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे। मात्र जी सध्याची परिस्थिती आपण पाहिली असता तर अवकाळी पाऊस किंवा अचानक पाऊस हा जोरदार या ठिकाणी आपली हजेरी लावत आहे किंवा या ठिकाणी बरसत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी पाहायला मिळतंय। अशा प्रकारचा पाणीसाठा माझ्या मागे आपण बघू शकतो, हा शेतामध्ये अशा प्रकारचा पाणीसाठा हा साचल्यामुळे या ठिकाणी उद्या भात शेती किती प्रमाणात शेतकऱ्याला या ठिकाणी त्याचा लाभ होतो किंवा जी संपूर्ण वर्षभर जे कष्ट करून आपण या ठिकाणी जी भात शेती उगवलेली आहे ती अशा प्रकारे हातातोंडाशी आलेला घास हा हिरावतो की काय अशी चिंता ही शेतकऱ्यांची या ठिकाणी झालेली आहे। कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।